आज आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन स्टाईल कोकोनट चटणी। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 कप ओल्या नारळाचे काप, 2 मोठे चमचे फुटाण्याची डाळ, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले चिरून घेतले आहे, पाव चमचा साखर, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ। आपल्याला या सर्वांची मिक्सर मधून पेस्ट करून घ्यायची आहे। इथे आपली पेस्ट रेडी आहे। इथे आपण चटणीसाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊ। त्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तेल घेतले आहे। त्यामध्ये प्रथम मोहरी, जिरे, कढीपत्ता, चिमूटभर हिंग आणि पाव चमचा उडदाची डाळ मिक्स करून घेऊ आणि आता गॅस बंद करू। ही फोडणी थोडीशी थंड करून घेऊ। इथे आपली फोडणी थंड झाली आहे। आपण त्यामध्ये ही पेस्ट घालून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि आता आपली चटणी रेडी आहे। आपण सर्व करून घेऊ। तर इथे रेडी आहे आपली साऊथ इंडियन स्टाईल कोकोनट चटणी। ही तुम्ही इडली, डोसा, आप्पे किंवा वड्यासोबतही सर्व करू शकता। नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक यू।